मित्रांनो, हे साधे साऊंड इफेक्ट नाहीत. हे मला एका दिवसात मिळाले नाहीत. खूप शोध घेतला, खूप वेळ घालवला आणि मेहनतीने हे साऊंड इफेक्ट जमा केले आहेत. व्हिडिओ बनवताना योग्य साऊंड इफेक्ट मिळाला तर साधा व्हिडिओ सुद्धा प्रोफेशनल दिसतो. म्हणून सांगतो, हे साऊंड इफेक्ट चुकवू नका. आत्ताच लगेच सेव्ह करून ठेवा, कारण उद्या शोधायला गेला तर कदाचित मिळणार नाही. अशाच उपयोगी व्हिडिओ एडिटिंग टिप्स साठी लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद. चला. लेकिन ये साला कर क्या रहा है? अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? आज हम कहते हैं तू क्या है?